रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तो बात ऐसी है भाई बात ऐसी है चंद्रा बाबू जी चंद्रा बाबू जी और नीतीश कुमार के सिवाय क्या मोदी सरकार बना सकते हैं अपने ताकत मोदी जी और शाह के पास इतनी ताकत है बीजेपी के पास इतना बहुमत है नहीं है इसलिए मैं कहता हूं मोदी और अमित शाह ने अपनी हार मान्य करनी चाहिए चंद्रा बाबू जी को निर्णय लेना है उनको डिक्टेटर शिव के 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 साथ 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 जाना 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 है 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 हुकुमशाही तानाशाही या लोकतंत्र लिए लड़ना है। जो हम लोग लड़े नीतीश कुमार जी तो इमरजेंसी में जेल में गए थे नीतीश कुमार ने हमेशा तानाशाही के खिलाफ अपनी आवाज बुलंद की है ऐसे बहुत से छोटे छोटे दल है तो आप वो तय करेंगे इस देश में लोकतंत्र रहना या ताना क्या, क्या तानाशाही रहेगी सरकार तुर बनाने की कोशिश की जाएगी देखिए बात देखे, ऐसी देखे, है किसी को क्या देना है क्या करना है ये आप चर्चा का विषय नहीं है सबसे पहले अभी हम दिल्ली में जाएंगे इंडिया गठबंधन के सभी नेता दिल्ली में बैठेंगे राहुल जी सोनिया जी शरद पवार जी उद्धव जी सब हम बैठेंगे वहाँ हम चर्चा करेंगे निर्णय होगा निर्णय एक से होगा ये भी मैं कहता हूं अमोल कीर्तिकर अमोल कीर्तिकर को अमोल कीर्तिकर हारे नहीं है उनकी जीत हो गई लेकिन वो जीत की चोरी कर गई वाइकर को जिस प्रकार से जिताया गया उसे मैं चोरी चपाटी पाकिट मारी बोलता हूं आपके हाथ में सत्ता है ऐसा है तो आपने एक जीती हुई सीट शिवसेना को उसकी पॉकेट मारी की है टिक पॉकेटिंग किया है ये ये विजय जो है जो मिला है उनको जिसको घोषित किया विजयी हो गया रिकाउंटिंग में भी विजयी हो गए फिर भी रिजेक्टेड होट के आधार पर उनको विजयी घोषित किया उसे मैं चोरी बोलता हूं यही डकैती है और उसके खिलाफ हमारी लड़ाई चल रही है जिसने ये किया है निंग ऑफिसर को बख्शा नहीं जाएगा so, सभी की, तो की, की, तो की एक भूमिका है उसका मतलब है नरेंद्र मोदी तानाशाह है उसका मतलब है नरेंद्र मोदी संविधान के खिलाफ काम करता है यह विचार बाबू नायडू और यही विचार नीतीश कुमार जी का भी है मुझे पूरे मुझे मालूम है मुझे मालूम नहीं ने हाँ था कितने बड़े नेता थे बड़े बड़े नेताओं को बड़े बड़े नेताओं को हरा गया मैंने कहा था कि स्मृति ईरानी राहुल गांधी के पीए से हारेगी राहुल गांधी के पीए ने उसको हरा दिया है जिसकी उनकी औकात होती है उस अवकात के साथ जय पराजय होता है मराठी न सांगा मध्ये सरकार स्थापन करण्यासाठी महाराष्ट्रात फॉर्मूला मांडला जाणार का आणि एनडीएचे काही घटक पक्ष तुमचे त्यावेळे साथ होते आता ते साथ नरेंद्र मोदी यांचा पराभव झालेला आहे हे आधी तुम्ही मान्य केलं पाहिजे नरेंद्र मोदी हा ब्रँड राहिला नसून फारत ती ब्रँडी झालेली आहे त्याची खरं का भाजप की ब्रँडी हो गई ब्रँड खतम हो गया नरेंद्र मोदी ब्रँड नाही आहे मोदी की गॅरंटी अब नाही बची है सरकार मोदी मोदी सरकार आने वाली थी ना अब तक 2014 2019 मोदी सरकार मोदी सरकार कल से मोदी जी के तेवर बदल गए अब एनडीए की सरकार एनडीए की सरकार लोगों ने लोगों ने तो इंडिया गठबंधन को वोट दिया है हमारे पास 250 का आंकड़ा है उससे आगे हम जल्दी जाएंगे आपके पास क्या है बीजेपी भी के पास मोदी जी बोल रहे हैं की पूरे विपक्ष के पास जितना आकडा नाही आहे उतना हमारे पास बीजेपी के पास है। भाई आपके पास तो बहुमत का आंकड़ा था दो हजार चौदा वो दो हजार उन्नीस मे आप सबसे पहिले सगळ्यात ते मान्य करा की तुम्ही देव नसून मनुष्य आहात आणि सामान्य मनुष्य आहात आणि या देशाच्या जनतेनं तुमचा पराभव केलेला आहे तुम्हाला तुम्ही कोण आहात हे दाखवून जमिनीवर आणलेलं आहे वाराणसीमध्ये आपण काशीपुत्र गंगापुत्र देवपुत्र आहात ना आपल्याला तुमच्या काशीमध्ये जिंकण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला दीड लाख मताने जिंकला तुमच्यापेक्षा राहुल गांधी वायनाड आणि रायबरेली इथून चार चार लाखानं जिंकले अमित शहा चार लाखानं जिंकले तुम्ही मान्य करा तुम्ही की पराभव झालेला आहे हा आता मग तुम्ही इंडियावरती बोला बोला ना तुम्ही स्वतःच्या ताकदीवर भारतीय जनता पक्ष सरकार बनवू शकत नाही हा पहिला पराभव चारशे हा चारशे सोळा तीनशे पण झाले नाही आणि ज्या जे आकडे मिळाले त्यातल्या पंचवीस टक्के जागा या चोरलेल्या आहेत बेईमानी करून मिळवलेल्या आहेत जशी अमोल कीर्तीकरांची जागा मुंबईतली ती पूर्णपणे चोरी पाकीटमारी बेईमानी करून मिळवलेली आहे संबंधित अधिकारी रिटर्निंग ऑफिसर याला त्याचा जाब द्यावा लागेल लक्षात घ्या सरकार आमचं केंद्रात येणार नक्कीच आम्ही आम्ही पाहू ना नाही सातशे मताने जागा जिंकली रिकाउंटिंग जागा जिंकली तिसऱ्यांदा परत, परत रिजेक्टेड पोस्टल बॅलेट वर तुम्ही ती जागा जर तुम्ही कोणाला देत असाल या हा लोकशाहीचा आणि मतदारांचा अपमान आहे हा अपराध आहे दोष आढळतो देवेंद्र फडणवीस यांनी पराभव मान्य केला पाहिजे विदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष पूर्णपणे सपाट साफ झालेला एक नागपूर आणि थोडंफार अकोल्या तिरंगी लढतीमध्ये जिंकलेलं सोडलं तर चंद्रपूर पासून वर्धा गडचिरोली सर्वत्र सर्वत्र महाविकास आघाडीचा विजय झालेला फडणवीस हे विदर्भाचे अनडिस्प्युटेड लीडर होते असं म्हणत म्हणत होते लोक महाराष्ट्रात त्यांच्याशिवाय पान हलणार नाही महाराष्ट्राने त्यांचं झाडं झुकडून फेकले मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की महाविकास आघाडीला थर्टी प्लस जागा मिळतील आमचा तोच आकडा आहे आम्ही काही अठ्ठेचाळीस जिंकू वगैरे